तर मित्रांनो इथं मित्राचं सिलेंडर न्यायला आलो होतो मी. तर सिलेंडर घेऊन जाताना चेक करायला लागतं, त्यांच्याकडे डिटेक्टर आहे एक, तर त्या डिटेक्टरने चेक करायचं. हे सर सांगतायत की आता एक सिलेंडर इथं DSK मध्ये स्फोट झाला होता, त्यामुळे आपली पण काळजी करणे गरजेचं आहे. हे चेक करायला लागतं. सर सांगतील कसं चेक करून घ्यायचं तुम्हाला जाताना. सर सर्वात अगोदर गोष्ट सांगतो, सिलेंडरचा स्फोट होणं हे जो वापर करतो ना त्याची 99% चुकी असते, त्यामुळे स्फोट होतो. जर काळजीपूर्वक जर हाताळलं ना स्फोट होत नाही. आणि आम्ही ना आमच्या एजन्सीमधनं प्रत्येक गिरायकाला ना इथं आम्हाला कंपनीनं लीक डिटेक्टर ही मशीन दिलेली आहे, आम्ही चेक करून देतो परफेक्टली. म्हणजे 100% आमच्याकडनं गिरायकाची आम्ही काळजी घेतो कस्टमरची, आणि प्रत्येक सिलेंडर आम्ही चेकच करून देतो. तर कस्टमरना जे कस्टमर आहे दुसरीकडे कुठे जात असतील घ्यायला, त्यांनी काय कशी चेकिंग केली पाहिजे जाताना? जर तो पुढचा व्यक्ती जो गॅसवाला असेल, म्हणजे जसं तुम्ही आहे आता, मी कस्टमर आहे, तुम्ही मला कसं चेक करून देणार? हे बघा माझ्याकडे मशीन आहे, कंपनीने दिलेलं लीक डिटेक्टर. हे बघा मी मशीन लावतोय. जर लीक असेल ना तर मध्ये हा एक एअरचा काटा असतो. जर खालनं प्रेशर लीक म्हणजे काय, गॅस बाहेर येणे हा लीक आहे, बरोबर. जर खालनं बाहेर आतमधनं जर गॅस बाहेर येत असेल ना, मधनं काटा फिरतो मशीन मधला, याचा अर्थ काटा फिरत नाही म्हणजे सिलेंडर लिकेज नाहीये. ओके ठीक आहे. तर हा काटा फिरला नाही पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. जर काटा फिरला तर तुमचं सिलेंडर लिकेज आहे समजायचं, तर ते सिलेंडर न घेऊन जाता दुसरं सिलेंडर चेक करून परत घेऊन जावा. थँक्यू सर. ओके थँक्यू.